नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आपण एन्व्हायरमेंटल सायन्सचा अ लुक इनसाइड द बॉडी हा धडा शिकणार आहोत. या धड्यामध्ये आपल्याला काय काय पाहायचे आहे? तर या धड्यामध्ये आपल्याला विविध इंटरनल ऑर्गनबद्दल माहिती सांगितलेली आहे, म्हणजे ब्रेन, लंग्स, हार्ट याबद्दल. या धड्याचे पाठांचे उद्दिष्ट आपण तीन विभागात विभागलेली आहे, ती म्हणजे नॉलेज, स्किल आणि व्हॅल्यू. तर चला पाहूयात की विद्यार्थ्यांची कशी कशी नॉलेज, स्किल आणि व्हॅल्यू ही वाढते. विद्यार्थ्यांना विविध आंतरेंद्रियांबद्दल माहिती होईल, त्यामुळे विद्यार्थ्यांना आपले जे इंटरनल ऑर्गन्स आहेत ते कसे काय फंक्शन करतात, ब्रेन आपल्या पूर्ण बॉडीला कसं कंट्रोल करतो, हार्ट ब्लड कसं काय पंप करतो, तसेच लंग्सचं फंक्शन हे विद्यार्थी या पाठातनं शिकतील. विद्यार्थ्यांची कोणकोणती कौशल्य हा पाठ शिकल्यानंतर वाढतील? जसं मी म्हटल्याप्रमाणे आपण विविध इंटरनल ऑर्गन बद्दल शिकणार आहोत, त्यामुळे विद्यार्थ्यांना इंटरनल ऑर्गन आणि एक्सटर्नल ऑर्गन या दोघांमध्ये फरक करता येईल. तसेच विद्यार्थी हा धडा शिकल्यानंतर आपल्या इंटरनल ऑर्गन बद्दल एक्सप्लेन करायला शिकतील, ते डिस्क्राइब करतील. मूल्यांमध्ये विद्यार्थी आपल्या बॉडीची कॉम्प्लेक्सिटी पाहून तिला ॲप्रिशिएट करते. हा धडा आपण विकास क्षेत्र म्हणजे डेव्हलपमेंटल डोमेन आपण वापरलेला आहे या धड्यामध्ये, ते म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंट. आणि अप्रोच वापरलेला आहे आपण, तो म्हणजे इक्लेक्टिक अप्रोच. आपण या धड्यामध्ये विविध ॲक्टिव्हिटीज तसेच एक्सप्लेनेटरी व्हिडिओज हे वापरलेले आहे, त्यामुळे हा धडा आपण इक्लेक्टिक अप्रोचनुसार शिकणार आहोत. तर चला पाहूयात हा पाठ. धन्यवाद.